मनापासून स्वागत करते मंडळी. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. माझ्या चॅनलबद्दल मी थोडक्यात सांगते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज असतात. तर नक्की एकदा जॉईन व्हा आणि पहा कोकणची माणसं साधी भोळी. आणि माझ्या चॅनलवर महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात. तर नक्की एकदा जाऊन नक्की पहा आणि चॅनलला जॉईन व्हा लवकरात लवकर आणि कमेंट करा आणि डबल टॅप ही करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. तर चला लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. छान छान कमेंट पण करा. मंडळी पटापट कमेंट करा मंडळी, छान छान. संतोष प्रिया दीदी येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. संतोष दादा नमस्कार. स्वागत आहे लाईव्हला तुमचं. संतोष दादा खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सॉरी नाश्ता वगैरे झाला का संतोष दादा, नक्की सांगा. निलेश दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. हाय समर्थ, हाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. संतोष दादा म्हणतात जम्मूला आहे तर जम्मू ठिकाण दाखवा. आहेत की दादा, माझ्या चॅनलवर जाऊन नक्की एकदा भेट द्या. जम्मूची बरीच ठिकाणं मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकली आहेत, ब्लॉग बनवले आहेत. एकदा जाऊन तुम्ही पहा. मला वाटतं तुम्ही माझं चॅनल पाहिलंच नाही आहात, तर नक्की एकदा पहा. आणि मी रिसेंटलीच 2-3 दिवसापूर्वी जम्मूमधला श्री बालाजी टेम्पल हा पण एक व्हिडिओ टाकला आहे. मंदिर खूप छान आहे, तर नक्की एकदा जाऊन पहा. किरण दादा म्हणताय सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा मला. ओके, पिन करते. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. समर्थ काय करतोस तू? निलेश दादा कुठे आहेस? संतोष दादा पण लाईव्ह मध्ये पाहण्याची मजा वेगळी आहे. दादा लाईव्ह मध्ये पाहणं शक्य नाही आहे, कारण का लाईव्ह मध्ये फिरायला गेलं तर लाईव्ह कोण करतं ना. लाईव्ह मध्ये नेटवर्क नसतं प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे लाईव्ह मध्ये नाही दाखवू शकत, पण ब्लॉग वगैरे आहेत माझे, नक्की जाऊन एकदा पहा. प्लीज डबल टॅप करा मंडळी. स्नेहल ताई नमस्कार, कशा आहात? स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आणि प्लीज डबल टॅप करा मंडळी. स्नेहल ताई म्हणतात गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून स्नेहल ताई आणि एव्हरीवन. बाकी काय जेवलात वगैरे सर्वजण? स्नेहल ताई जेवलात का मंडळी? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. रोहित, कहा से हो तुम? हाय रोहित, मी कोकणातून आहे. स्नेहलताई म्हणतात कसा आहात तुम्ही? मी मस्त आहे स्नेहलताई. आम्ही पण आता गावी जातोय शनिवारी. निलेश दादा म्हणतात यात्रीगण कृपया ध्यान दे. 1:15 सुटलेली कोकणची माणसं साधी भोळी एक्सप्रेस मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कृपया तिकीट काढून म्हणजेच लाईक करून प्रवास करा, नाहीतर फाईन बसेल ब्लॉग मध्ये. थँक्यू. रोहित दादा म्हणतात मी महाराष्ट्रामध्ये. हा, मला कळलं तू मानसीच्या लाईव्ह मध्ये असतोस ना, मी बघितलंय तुला, म्हणून मी तुझ्याशी मराठीमध्ये बोलली. रोहित दादा कसा आहेस तू? वहिनी जेवलीस का? बाकी काय चाललंय? मस्त चाललंय रोहित दादा. तू जेवलास का? कैलास दादा म्हणतायत हर हर महादेव जलना. कैलास दादा हर हर महादेव. काय करताय? सुनीता ताई काय हो, विसरलात वाटतं, गेलात, एक फोन पण नाही केला तुम्ही मला.
मी केलं नाही कारण तुम्ही बिझी असाल म्हणून. स्वागत आहे सुनीता ताई. रोशन ऑफिशियल. आम्ही नाही देत फाईन. रोशन दादा कुठून बोलताय तुम्ही? कुठले आहात तुम्ही रोशन दादा? सुनीताताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सो मच. मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. परत रोहित दादा म्हणतात मी जेवलो पण तू मला 2 वेळेस बघते तर बोलत का नाही? सांग तुझ्याशी. मी जेवलो पण तू मला 2 वेळेस बघते. नाही, मी 2 वेळा नाही बघितलं. मी एकदाच कधीतरी तुला मानसीच्या लाईव्ह मध्ये बघितलेलं. रोहित हसतोय. रोशन दादा म्हणतात आम्ही फाईन घेतो. ओके, गाडी ट्रॅफिकचे रूल नाही पाळले तर. कुठले दादा तुम्ही पोलीस आहात? तुमचा डीपी पोलिसांचा दिसतोय. अनिकेत दादा म्हणतायत हाय ताई, नमस्कार. नमस्कार अनिकेत दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. तुम्ही डबल टॅप करत नाही आहात. अनिकेत दादा काय करताय? अनिकेत दादा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा चॅनलला आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा. इश्क इश्क चमल चमलाया बाय गॉड. गुलाब, मैं आप सिर्फ गुलाब से ही बोलती हूँ. नमस्कार गुलाब, नमस्कार. स्वागत है आपका मेरे. नमस्कार म्हणताय म्हणजे मराठी आहात तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. रोशन दादा म्हणताय मुंबई पोलीस. रोशन दादा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कुडाळ तालुका. पण सध्या माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. मी जम्मूला राहते त्यामुळे जम्मूवरून चालू आहे, पण मी कोकणातली आहे प्रॉपर. तर प्लीज एकदा चॅनलला जाऊन पहा. व्हिडिओज माझे खूप छान आहेत कोकणातले आणि महाराष्ट्र बाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर एकदा पहा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. रोशन दादा आवडेल आम्हाला मुंबई पोलीस आमच्या चॅनलला जॉईन झाले तर. इथं खूप कार्टी लोक असतात, त्यांना टाका आतमध्ये. स्नेहलताई म्हणता माझा पण डन लाईक. थँक्यू स्नेहलताई, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणते रोशन भावा आज फाईन द्यावा लागणार. आज स्पेशल धाड आहे टीसीची. आज फाईन द्यावा लागणार दादा. चॅनल जॉईन करून फाईन द्यायचा. धनेश पाटील. धनेश दादा म्हणतायत नमस्कार ताई साहेब. राम कृष्ण हरी माऊली. धनेश दादा धन्यवाद आणि नमस्कार तुम्हाला. ही कुठून बोलताय धनेश दादा नक्की सांगा. अनिकेत दादा म्हणतायत आज सुट्टी घरी. ओके, आज सुट्टी आहे का? माझ्या चॅनलला प्लीज जॉईन व्हा अनिकेत दादा. दोन्ही टायमिंगला लाईव्ह असतं माझं. निलेश दादा म्हणतात मस्त रोशन सर, जय हिंद. तुम्ही फाडा आता पावती विदाऊट तिकीटवाल्यांची. येस रोशन दादा. निलेश दादा बरोबर सांगतायत. गुलाब दादा म्हणते मराठीमध्ये आहे नाव पण एवढं मध्ये कॉमच नाहीये ना, स्पेसच नाहीये. इश्क चमल चामल्या प्रेमाचे गुलाब. इश्क चामल्या प्रेमाचे गुलाब. लय बाबा कठीण आहे. इश्क चमल्या. हा, इश्काच्या मल्या. हा, इश्काच्या मळ्यात प्रेमाचे गुलाब. ओके, मराठीमध्ये आहे ना इश्काच्या मळ्यात प्रेमाचे गुलाब. वा वा वा, लय भारी दादा. चॅनलला लाईक करा आणि जॉईन व्हा. केवढे मला वाचायला वेळ लागला तुमचं इश्काच्या मळ्यातला गुलाब वाचायला. गजानन दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा. नमस्कार ताई, कशी आहे तब्येत? मस्त आहे दादा, आता छान आहे. तुम्ही कसे आहात? रोशन दादा म्हणता निलेश दादा देऊ की 1 दिवसांनी काय होतंय? नाही पोलिसांनी असं करायचं नसतं. मग तुम्ही असे वागलात तर पोलीस असे वागले तर आम्ही काय करायचं मग? बाकीचे पण म्हणणार आम्ही 1 दिवसांनी काय होते 2 दिवसांनी देऊ. नाही फाईन तर द्यावा लागणार बाबा. अनिकेत दादा म्हणताय विसरली ना दाजी काश्मीरला आहे आर्मीला. आपण परवाच
चॅट केलं होतं. ओके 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 सॉरी सॉरी अनिकेत दादा. तेच मला वाटलं पण ना, मी हिस्ट्री बघितलं तुझं हेच नव्हतं. सॉरी अनिकेत दादा. सोहिब मुल्तानी, कैसे हो, खाना खा लिया क्या? नहीं, खाना खाना है, अभी टाइम है थोड़ा सा. आपने खा लिया? प्लीज़ चैनल को ज्वाइन करना, बेल आइकन पर क्लिक करना. लाइव आता है मेरा 1:15 बजे, तो प्लीज़ ज्वाइन करना. सोहली सोहिल गणेश दादा म्हणतात, मी डोंबिवलीकर आगरी पाटील. वा दादा, डोंबिवलीतल्या राहतात का? लय मग तुमच्याकडे मासे वगैरे लय भारी असणार ना दादा, आम्हाला पण पाठवून द्या. इश्काच्या, येस येस इश्काच्या. अनिकेत दादा म्हणताय रोशन सर कुठे पोस्टिंग आहे? गजानन दादा म्हणताय राम राम. हो राम राम गजानन दादा, जेवलात का? इश्काच्या मळ्यात हसतायत. दत्तात्रय यादव दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला पुन्हा एकदा. कसे आहात तुम्ही दत्तात्रय दादा? दीपक सोनवणे, तुम्ही काय काम करता ताई? दीपक दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. कुडाळ तालुका आहे माझा, पण सध्या मी लाईव्ह मथुरा सॉरी जम्मूवरून घेते. त्यामुळे लाईव्ह आता सध्या जम्मूवरून चालू आहे. पण मी हाऊसवाईफ आहे आणि यूट्यूब चॅनल चालवते. एकदा नक्की मला जॉईन व्हा, खूप छान आहे माझं चॅनल. इथं मराठी मराठी चांगले लोक येतात, वाईटही असतात कोण कोण, पण चांगली जास्त येतात. प्रसाद भाऊ येतात ना? कोण प्रसाद भाऊ? किशोर शेलके, हाय तायडे, तुझा छोटा भाऊ आला. धन्यवाद किशोर दादा, या या या. कसे आहात तुम्ही? दत्तात्रय दादा म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. तुम्ही डबल टॅप करत नाही आहात, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. धनेश दादा नमस्कार. मी कोकणातली, तुम्ही डोंबिवलीकर, मी सिंधुदुर्गकर. छान आपली जमणार गट्टी. दत्तात्रय दादा म्हणतात जेवण झालं का ताई? हो दत्तात्रय दादा, जेवण बनवलंय, जेवायचं आहे फक्त. तुम्ही जेवलात का? आणि मी पण येते दादा. गणेश दादा म्हणतात जय भीम नमो बुद्धाय. गणेश दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय नमो भीम. निलेश कोयंडे म्हणतायत रोशन सर बरं बरं, काय म्हणत आहे मुंबई पोलीस? तुमचा काही खास एक्सपिरियन्स असेल तर आवडेल आम्हाला ऐकायला. हो रोशन दादा, नक्की सांगा आम्हाला तुमचा काही एक्सपिरियन्स असेल आणि तो आम्हाला काहीतरी शिकण्यासारखं असेल असं सांगा. म्हणजे सर्व काही काही लोकांची डोकी एकदम, त्यामुळे. विठ्ठल दादा म्हणतात नमस्ते मॅडम, माझ्या संग बांगर मासा बसले आहेत. बांगर मामा बसले आहेत, तुम्ही बात करू शकता का? बांगर मामा म्हणजे काय? विठ्ठल दादा, बांगर मामा म्हणजे काय मला कळलं नाही, प्लीज एकदा सांगा. रोशन दादा मला प्रीती ताईला सपोर्ट करा सर्वजण. धन्यवाद रोशन दादा, थँक्यू सो मच. आम्हाला तुमच्याबद्दल पण ऐकायला आवडेल. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा प्रीती ताईला. अनिकेत दादा म्हणतात बच्चे पार्टी कुठे गेली? एक बच्चे पार्टी आताच आली आहे स्कूलवरून, दुसरी येणार आहे. दत्तात्रय दादा म्हणतायत मी मजेत आहे. दीपक दादा म्हणतायत ओके ताई. सोन्या दादा नमस्कार, स्वागत आहे. सोन्या दादा म्हणतायत नमस्ते ताई. नमस्ते दादा. सोन्या दादा कसे आहात तुम्ही? दत्तात्रय दादा म्हणतात रामकृष्ण हरी. दीपक दादा म्हणतायत जेवण झालं का ताई? हो दादा. दीपक दादा जेवण आता म्हणजे जेवायचं आहे, बनवून झालं. गणेश दादा म्हणताय गणेश दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. दीपक दादा म्हणतात कुठे राहतात ताई? दीपक दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण सध्या जम्मूमध्ये आहे. दत्तात्रय दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे. दत्तात्रय दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. दत्तात्रय दादा लाईक केलं ताई, धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. खूप छान वाटलं तुम्ही माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल. रोशन दादा म्हणतात अनिकेत दादा CS टीमला आहे. हो का? हे CS टीमला, ओके ओके. छत्रपती शिवाजी. दीपक दादा म्हणताय जेवण झालं का? दीपक दादा बनवून झालंय, जेवायचं आहे. अनिकेत दादा म्हणताय अगो मासेच खाऊचे तर ये विरारला. येतंय माका लय आवडतात मासे, पण भेटणार नाही ना जम्मूकडे. काय ते मासे जम्मूचे, कशी लोक खातात काय माहिती वाटायचे मासे.
बघूनच माका नेमका भीती वाटते. एक दिवशी ना मी त्या माशांचा व्हिडिओ करून शॉर्टवर टाकीन, नक्की बघा एकदा. दीपक दादा म्हणते ताई कुठे राहतात, राहता ताई, ताई कुठे राहता ताई? मी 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 कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नीलमताई म्हणतायत हाय ताई कशी आहेस? नीलमताई मी बरी आहे, तुम्ही कसे आहात नीलमताई? कामावर असाल ना? दत्तात्रय दादा म्हणतात या जेवायला ताई. हो दादा नक्की येते. दत्तात्रय दादा म्हणतात आज पोळ्या खायच्या आहेत ताई. हो पोळ्या खातायत. पुरणपोळी का? बिभीषण दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला पुन्हा एकदा स्वागत आहे. सोन्या दादा म्हणतात संविधानाच्या निमित्ताने हार्दिक अभिनंदन. सोन्या दादा सर्वांनाही संविधानाच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अनिकेत दादा म्हणतात ओ माझी फ्रेंड आहे CS टीमला रेल्वेमध्ये. हो का? विठ्ठल दादा म्हणताय देवीची पुजारी आहे तो मॅडम, देवीची पुजारी आहे तो मॅडम ते बांगर मामा. हां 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 असेल असेल, मला नाही माहिती याबद्दल, त्यामुळे मी काय बोलू शकत नाही, मला माहिती नाही यार. मी म्हणजे देवीचे पुजारी आहेत ते बांगर मामा. ओके ओके. दत्तात्रय दादा म्हणतात भजे पापड मसाले भात खायला या. वा वा वा, भजे पण आणि पापड पण, वा वा, हे कॉम्बिनेशन लय भारी आहे दादा. रोशन दादा म्हणताय ताई ड्युटीवर आहे, जस्ट काठी घेऊन फिरतोय. हा का? लय भारी दादा. मारू नका मात्र कोणाला हा, नाही तर रडतील बिचारे सगळे. नाही हा, चुकलं तर मारा धरून. जे चुकी करतात ना त्यांना, आणि त्या असल्या मालेगावच्या असल्या नराधामांना तर पेटून पेटून मारा. ऋषिकेश दादा म्हणते काय प्रीती आज तू खूप छान दिसतेस. ओ थँक्यू. थँक्यू सो मच ऋषिकेश दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. दत्तात्रय दादा म्हणते फार दिवस झाले आपली भेट नाही ताई. हो दत्तात्रय दादा, तुम्ही आलातच नाही माझ्या लाईव्हला. या हा नक्की, परत एकदा पुन्हा या, म्हणजे रोज असतं माझं लाईव्ह, रविवारचं फक्त नसतं. कल्याणी ताई म्हणतायत हाय कल्याणी ताई, स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय कल्याणी ताई? सागर कोटेकर. नमस्कार सागर दादा, कुठून बोलताय? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका मंडळी. म्हणजे जेव्हा तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करता तेव्हाच माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे प्लीज बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नीलमताई म्हणतायत हो ताई ऑफिसला आहे, लंच ब्रेक झालाय, डिपार्टमेंट जेवायला पाठवलंय. वा वा वा, जेव्हा ताई आज काय आहे स्पेशल डब्याला? अनिकेत दादा म्हणतायत खेकडे आणतो बघ रविवारी उरण वरून. हाय बापरे, खेकडे उरणवर भेटतात का? कृष्णा दादा काय म्हणतात मला याचा अर्थ नाही कळत, त्यामुळे मी कमेंट वाचणार नाही. सुनील शिंदे म्हणतायत हाय. सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे. स्काय 24/7 हॅलो. निलेश दादा म्हणतात CSTM म्हणजे कोल्हापूर ना? CSMT मुंबईत आहे ना? एक छत्रपती शहाजी महाराज टर्मिनस कोल्हापूर आणि एक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे. ओके, असं पण आहे का? CSTM आणि CSMT, TM आणि MT एवढाच फरक आहे. बाळू लोसाने. नमस्कार बाळू दादा, स्वागत आहे लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कल्याणी दादा, कल्याणी ताई म्हणतायत दोडवरून. ओके कल्याणी ताई, स्वागत आहे आपलं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मी कोकणातली आहे, तुम्हाला कोकणातलेही छान छान व्हिडिओ माझ्या लाईव्ह चॅनलवर दिसतील. आणि रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. जम्मूवरचे आहे, सध्या मी जम्मूला असते त्यामुळे जम्मूवरचे आहे, तर नक्की एकदा पहा. अनिकेत दादा म्हणते अरे पाटील साहेब सॅल्यूट, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. येस रिअली. सोन्या दादा म्हणतात किती वाजेपर्यंत लाईव्ह असतं ताई? 1 तास असते फक्त. स्काय म्हणतायत कितना टाइम लगती कमेंट रीड करने में? हाँ यार बहुत टाइम लग रहा है, लेकिन सबको मतलब
मुझे सब्सक्राइबर का कुछ नहीं है, हो या ना हो, लेकिन जो मेरे चैनल पे आते हैं उनको मैं सबको थोड़ा-थोड़ा टाइम दे दूँ, इसलिए। अ, भीमशेर म्हणतायत, "जय भीम ताई." भीमशेर दादा, "जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम दादा." सागर कोटेकर म्हणतायत, "लेपा मासा खायला या." लेपा मासा कसा असतो? मी नाही कधी बघितला. चांगला असतो का चवीला दादा? सागर दादा प्लीज चॅनलला जॉइन व्हा. अनिकेत दादा म्हणतायत, "चांगले असतात खेकडे उरणचे." वॉव! खरंच का दादा? उरण किती लांब आहे म्हणजे मुंबईवरून? चांगले असतात खेकडे उरणचे. म्हणजे गावठी असतात की समुद्रातले? गुरु दादा म्हणतायत, करण गायकवाड. नमस्कार करण दादा, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आवडेल आम्हाला तुम्ही आमच्या लाईव्हवर आलात तर. स्काय म्हणतायत, बाय सून. बाय स्काय. प्लीज डबल टॅप करके जाना. निलेश दादा म्हणतात, अनिकेत भावा उरणला कालबे पण मिळतात ना? मी पनवेलचा. निलेश दादा मला खेकडे पाहिजे रे बाबा. क्रांती ताई म्हणतायत, हॅलो ताई. हाय क्रांती ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. जेवलात का क्रांती ताई? सागर दादा म्हणतायत, हो. हा, लेपा मासा बघायला पाहिजे नेटवर कसा दिसतो तो लेपा मासा. रोशन दादा म्हणतात, ताई कोकणात कुठे राहता? रोशन दादा मी कोकणातली सिंधुदुर्ग जिल्हा आणि कुडाळ तालुक्यातला आहे माझं गाव. पण मी आता सध्या जम्मूला असते. कोकणात म्हणजे असं 4-5 महिन्यांनी जाणं होतं असं. हाय समर्थ. हाय आनंद. आनंद दादा नमस्कार. हॅलो ताई म्हणतायत. हॅलो आनंद दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. प्लीज मला जॉईन व्हा. अवधूत दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझ्या चॅनलवर छान व्हिडिओ असतात कोकणातले, महाराष्ट्र राज्याबाहेरचे पण. क्रांतीताई म्हणताय, ताई जेवण. ताई झालं का जेवण? ताई नाही अजून, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? समर्थ म्हणते, आप्पांचा विषय हार्ड हाय. रोशन दादा म्हणताय, तांदूळ द्या पाठवून 2 पोती. हो का दादा, तांदूळ पाहिजे? तांदूळ असतात, फक्त ना आम्ही कसं आमच्याकडे पण लय महाग असतात दादा तांदूळ. असं म्हणजे नाही की कोकणात तांदूळ पिकतो म्हणून स्वस्त, लय महाग. आम्हालाच तर कोल्हापूरहून वरून माझ्या भावाचं लग्न आहे तर त्याने कोल्हापूरहून वरून पण मागवले तांदूळ. नीलमताई म्हणतायत, प्लीज या प्रीतीया ताईच्या लाईव्हला. घाणेरडे मेसेज नका करू ताई, बोल ना तू. नीलमताई, मेसेज येत आहेत ते ना, निलेश दादा आहेत ते डिलीट करून टाकतायत. त्यामुळे तुम्ही बिंदास माझ्या लाईव्हला या, काही टेन्शन घेऊ नका. आणि घाणेरड्या मेसेजांना ना आपण इग्नोर करायचं. ते ते का करतात माहिती आहे? आता मी सांगते सर्वांना. लाईव्हवर मेसेज का करतात? तर मला राग यावा, मी त्याच्यावर 4 गोष्टी बोलाव्या आणि माझं लाईव्ह एकदम खराब होऊन जावं. त्यामुळे मी अशांना उत्तर असं देते की मग ते उत्तरच करणार नाही किंवा परत कमेंट करणार नाही असं मी बोलते. तर आता निलेश दादा आहेत ते लाईव्ह पाहतायत आणि ते कमेंट डिलीट पण करतायत, म्हणजे ब्लॉक करून टाकतायत. त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. नीलमताई बिंदास या. उरण निलेश दादा म्हणतात, उरण पनवेलवरून जवळ ताई. आता ट्रेन पण चालू झाले आहेत. हो का दादा? किती वेळ लागत असेल मग? निलेश दादा किती वेळ लागत असेल? अनिकेत दादा म्हणतात, समुद्राचे भरले असतात. ओ, भरलेले असतात. भारी, खायला पाहिजे एकदा. विलास सावंत दादा म्हणतात, हॅलो ताई नमस्कार. 26 नोव्हेंबर संविधान दिनाच्या लाईव्हवरील सर्वांना गोड गोड शुभेच्छा. सर्वांनी चांगल्या कमेंट कराव्या ही विनंती. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. तर सर्वांनाही संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दादा तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. निलेश दादा, लेपा मासा एकदम प्रस काय पासरात असतो असतो ना? का हो का, मला नाही माहिती, बघायला पाहिजे. रोशन दादा, जम्मूवरून घेऊन या आम्हाला. काय ॲपल? हा, आणते आणते. आणते आणते, ॲपल आणते. ये मेरी है. क्या हम कोकण को आ सकते हैं रत्नागिरी घूमने? एकोमोडेशन दे सकते हो?
भैया मैं तो सिंधुदुर्ग की हूँ, मैं रत्नागिरी की नहीं हूँ। तो आप सिंधुदुर्ग तो आ सकते हो, रत्नागिरी का इधर कोई है तो प्लीज इनको बताना कि कहाँ कहाँ क्या क्या है। रत्नागिरी में तो आप आ सकते हो, गणपतिपुळे है, बहुत सारे बीच है, पावस है, बहुत बहुत कुछ है, आप देख सकते हो। और मेरे चैनल को भी ज्वाइन करना, क्योंकि मेरे लाइव पे भी रत्नागिरी से बहुत लोग आते हैं, वो आपको जरूर अच्छे से गाईड करेंगे। अनिकेत दादा म्हणते काळवे पण मागवता येतील, पण तुम्ही या लंचला. येते येते अनिकेत दादा, नक्की येते. थँक्यू दादा, अनिकेत दादा बोलवल्याबद्दल. यूके गेमिंग, यूके गेमिंग बोलतोय वोट करो प्रणीत को प्लीज. हाँ भाई, हम तो कर रहे हैं, प्रणीत को ही वोट कर रहे हैं. अनिकेत दादा म्हणतायत हो ट्रेन आहेत. ओके, किती वेळ लागतो पण अनिकेत दादा तिकडे जायला? सुखदेव सिंह म्हणतायत मैडम आप कहाँ से बोल रहे हैं? सुखदेव दादा मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से. ये मेरी है. जम्मू में क्या करते हो? गवर्नमेंट जॉब? नहीं, मैं नहीं करती, मेरे हस्बैंड जॉब करते हैं, इसलिए मैं हूँ उनके साथ. नीलमताई म्हणतात हा ताई मी 2 कमेंट वाचल्या म्हणून. ओके ओके. माझं काय होते, कमेंट लेट होत आहेत ना वाचायला, त्यामुळे. स्तुती हाय. हाय स्तुती, स्वागत आहे लाईव्हला. नानला नानाला स्वागत है, नानाला आपको मेरे चैनल पे. सुखदेव सिंह मंदिर, आप कहाँ से बोल रहे हैं? मैं अभी जम्मू से लाईव है मेरा. स्तुती बोलते बोल. निलेश दादा म्हणा नीलम ताई किती जणांना समजावणार, थकलो आता समजून. जे चांगले युजर आहेत त्यांनी घ्या सांभाळून लाईव्ह, मला पण पटकन नाही जमत ऍक्शन घ्यायला, प्लीज सांभाळून घ्या. हो मंडळी, असल्या लोकांना आपण हाईड करू काय करू, कुठल्या नाही कुठल्या लाईव्हला जाणारच आहे, त्यामुळे असल्यांना आपण भीकच घालायची नाही. ये मेरी आपके गांव में क्या क्या है घूमने के लिए? हमारे यहाँ सिंधुदुर्ग किला है, बहुत सारे बीच है, रेडी का गणपति है, तारकर्ली बीच है, बहुत सारे है, आप आ सकते हो, बहुत अच्छा है. निलेश दादा म्हणते 25 मिनिट फ्रॉम पनवेल. हो का, लय भारी. निलेश दादा म्हणे अनिकेत मला पण हवी कालवे. हाय सिद्धी, हॅलो, स्वागत आहे. स्तुती म्हणते सिद्धीताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सिद्धी. रोशनी थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल, लाईक डन केल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे. अनिकेत दादा म्हणतात पाटील साहेब तुम्ही या लंचला संडेला. अरे वा, पाटील दादांना पण बोलवत आहे. स्तुतीताई म्हणते निलेश दादा जेवण झालं का? निलेश दादा रिप्लाय दे स्तुतीताईंना. काय म्हणतात जम्मू, हाय जम्मू. निलेश दादा हो स्तुती जेवलो, तुम्ही? मंडळी पटापटा ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाहीये त्यांनी प्लीज डबल टॅप करून लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज जॉईन करा मंडळी. आणि माझ्या चॅनलला जाऊन छान छान व्हिडिओ आहेत, महाराष्ट्र बाहेरचे आणि कोकणातलेही छान आहेत. सणांचे व्हिडिओ, गौरी गणपतींचे व्हिडिओ आहेत, तर डेली ब्लॉग पण आहेत माझे, नक्की एकदा जाऊन पहा. स्काय बोलतोय कैसा है आप? मैं बहुत अच्छी हूँ स्काय भाई, आपका स्वागत है. सागर दादा म्हणतायत लेपा मुशी सारखा असतो खायला, मला खेकडे द्या रे कोणीतरी. स्काय म्हणतायत बहुत सुंदर, धन्यवाद धन्यवाद. आप कैसे हो? रोशन दादा म्हणतात चला ताई करतो नंतर जॉईन, ड्युटीवर आहे आता, साहेब लोक देतील घरी पाठवून. रोशन दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, वरती सबस्क्राईब बटन आहे तिथं सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. घरी पाठवून देतील, नको नको, ड्युटी फर्स्ट असते, ड्युटी फर्स्ट करा. महेश दादा म्हणतायत हाय. महेश दादा स्वागत आहे लाईव्हला. स्तुती बोलते जेवायलाच बसले आहे, जरा तब्येत बिघडली आहे, ऍडमिट होते, काल सुट्टी झाली. निलेश दादा, स्तुतीताई तुम्ही खूप आजारी असता हो, काळजी घेत जा स्वतःची आणि चांगलं हेल्दी हेल्दी खात जा, फ्रुट्स वगैरे खात जा तुम्ही, त्यामुळे तुम्हाला जरा एनर्जी भेटेल. अनिकेत दादा म्हणते अरे तुलाच बोलत होतो निलेश. ओके, लय भारी लय भारी. गजानन दादा म्हणते लाईक डन ताई. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. मंडळी पटापटा सर्वांनी डबल टॅप करा. स्काय बोल रहे हम भी ठीक है, धन्यवाद स्काय भाई, चैनल को जुड़े रहना.
निलेश दादा म्हणतायत अनिकेत मस्त, कालवे खूप आवडतात मला, जर मिळत असतील तर कळव हा नक्की. तर मला खेकडे भेटत असतील तर निलेश दादा तुझ्याकडे आणून ठेव रे. नीलमताई म्हणताय हा निलेश दादा बरोबर बोलता तुम्ही, अशी बिनकामाची लाईव्हला का येतात काय माहीत. अहो नीलमताई, ह्यांना ना दुसऱ्यांची लाईव्ह, आता माझ्या लाईव्हवर मराठी माणसं असतात, पण कोणीतरी असं येणार की म्हणजे मी त्याच्यावर रिॲक्ट करणार, मी 4 शब्द बोलणार, माझी 10-15 मिनटं वेस्ट करणार, त्यासाठी ते येतात. आणि मग एखाद्याचा समोरचा माणूस जर डिसअपॉइंट झाला, त्याला राग आला, तर लाईव्ह संपवतो, असं असतं. नोटिफिकेशन पण किती देतात नोटिफिकेशनच्या नावावर, की आता तुमचं चॅनल डेड झालंय 24 तासासाठी, लाईव्ह बंद करा वगैरे. त्यांना वाटतं की हे नवीन आहेत यूट्यूबला, तर हे ह्यांना काही अक्कल नाही, पण सर्वांना, आम्हाला सर्व सर्व कळतं मंडळी. नीलमताई म्हणतात नीलेश दाद काय बोलतायत, कौन या मांग रहा है, क्या मांगता है, फिश मांगता है. निलेश दादा म्हणते काळजी घ्या स्तुतीताई. हो स्तुती, प्लीज काळजी घ्या आणि हेल्दी खा. अनिकेत दादा म्हणतायत नक्की. मंडळी पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. अभिषेक कोळी, हाय अभिषेक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून आहात अभिषेक दादा, नक्की सांगा. अनिकेत दादा म्हणताय मला नाही कळत. काय कळत नाही? रोशनीताई म्हणतायत, सिद्धीताई म्हणतायत पाणी पी प्रीतिया. हा पाणी पिते. मला वाटतं आवाज कसा बसतोय, इकडे थंडी भरपूर असल्यामुळे ना त्रास होतोय जास्त घशाला, मध्ये मध्ये घसा हे होतो. बाळूदादा म्हणतायत डबल टॅप करू का नको. बाळूदादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जॉईन व्हा पहिले चॅनलला, मग तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. सागर दादा म्हणताय ये वसईला खेकडे खायला. ओके, येते येते. अरे वा सागर दादा, तुमच्याकडे पण खेकडे भेटतात आणि काय उरणला पण खेकडे भेटतात. वा वा वा, मजा आहे तुमची सगळ्यांची. निलेश दादा म्हणते जाऊ दे नीलमताई, जितके होईल तितके सांभाळून घेऊया, नक्की सुधार होईल. 10 पैकी 6 तरी सुधारणार आपण मिळून. मग काय, बरोबर बोललास निलेश दादा. नीलमताई म्हणते इग्नोर करायचं ताई, मला जर भेटली तर मी मारूनच टाकेन अशा अशा या लोकांना. नीलमताई लय भारी सांगितलं. त्या मानसीताई आली नाही वाटतं लाईव्हला. नाही, ती गावी गेली आहे ना, त्यामुळे. ज्ञानेश्वर दादा म्हणतायत हाय ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे. निलेश दादा म्हणतायत इली आमची अजून एक वाघीण. रोशनीताई स्वागत आहे. ज्ञानेश्वर दादा म्हणतायत जास्त घसा दुखत असेल तर डॉक्टर ब्रँडीचे एक बूज घ्या. हो काय दादा, आम्ही कधी घेतलीच नाही ना हो दादा, नाहीतर काय. पण एक एक बूज घ्यायचंच. मी कुठेतरी ऐकलंय की दररोज जर डॉक्टर ब्रँडीचं एक एक बूज घेतलं तर तब्येत जरा चांगली राहते, हेल्दी राहतात सर्वजण. तुम्ही मला वाटतं तुम्हाला अनुभव आहे वाटतं ज्ञानेश्वर दादा, डॉक्टर ब्रँडी. सिद्धीताई म्हणते नमस्कार निलेश दादा. निलेश दादा तुम्हाला सिद्धीताई नमस्कार करतायत. अनिकेत दादा म्हणतायत हाय सागर, वसईला कुठे. स्तुतीताई म्हणतायत बाय. स्तुतीताई काळजी घ्या स्वतःची. निलेश दादा म्हणते खूप कठीण आहे लाईव्ह घेणं, मानावं लागेल तुम्हाला. धन्यवाद निलेश दादा, थँक्यू सो मच. आणि त्यापेक्षा इथं माझ्या लाईव्हला चांगली माणसं येतात ना, त्या माणसांना मला खरंच खूप मनापासून धन्यवाद बोलायचे आहेत, की म्हणजे माझ्या लाईव्हवर येतात, थांबतात आणि छान कमेंट करतात. त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद दादा. सर्वांचं ताई आहे तिथं, दादा आहे, सर्वांचं खूप खूप धन्यवाद. निकेत दादा म्हणतात अरे आर्मीला फ्री आहे
अनिकेत दादा काय आर्मीला फ्री आहे? अनिकेत दादा आर्मीला काही फ्री नसतं, सगळं वाटतं ते फ्री, पण फ्रीमध्ये काही नसतं. ज्ञानेश्वर दादा म्हणते ताई मी महानुभाव पंतांचा आहे, दारूची माझा काही संबंध नाही, मी तुमची मज्जा केली. ओके ओके दादा, मी पण तुमची अशीच मजा करत होती, असं सिरियसली नाही बोलत होती, मस्करीच करत होती. की मी पण असं ऐकलंय की डॉक्टर ब्रँडी, नाही आमच्याकडे असं म्हणतात, सर्दी झाली डॉक्टर ब्रँडी घे एक बुचान. आमच्याकडे पण बोलतात. ज्ञानेश्वर दादा थँक्यू सो मच, तुमचाही स्वभाव खूप जोकिंग आहे, लय भरी मस्त वाटलं. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा. नीलमताई म्हणताय निलेश दादा जेवण झालं का, तुम्ही कुठे राहता? निलेश दादा आन्सर द्या. सागर दादा म्हणताय लाईक अँड सबस्क्राईब डन. थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. चला मग येतो आम्ही विरारला. अनिकेत दादा म्हणतात मी द्रांडी डॉक्टर ब्रँडी थोडंच म्हणतात. मंडळी पटापटा डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. त्यानंतर निलेश दादा म्हणतात होय डॉक्टर ब्रँडी, तर मी शिमल्याला घेऊन गेलो होतो, नव्याला थंडीचा त्रास झाला तर म्हणून, पण जशी नेली तशीच घेऊन आलो. नशीब काही त्रास झाला नाही कोणाला बर्फ थंडीचा. हा, कोणाकोणाला होतो दादा, म्हणजे ज्यांना अजिबातच थंडीची सवय नाही किंवा असं एसी मध्ये वगैरे राहायची सवय नाही त्यांना होतो थंडीचा त्रास. नाहीतर कोणाकोणाला खूप माणसं एन्जॉय करतात थंडी. मला गरमी नाही सहन होत, मी थंडी सहन करेन पण मला गरमी नको रे बापरे. गरमीमध्ये जम्मूला तर टेम्परेचर कधी कधी 58 असं वगैरे होतं, 55 वगैरे होतं कधी कधी. 55 नाही, 45 48 असं होतं. सॉरी मी 55 बोलली, 58 असं होतं. 45 58 लय गरमी असते. सुप्रिया दीदी नमस्कार, सुप्स पहाड़ी आपका स्वागत है मेरे चैनल पर. ये दीदी का भी चैनल है सुप्स पहाड़ी करके, इनको भी ज्वाइन करना. ये उत्तराखंड से है, मेरी प्यारी दोस्त है, 2018 से हम मतलब दोस्त है, तो इनको भी ज्वाइन करना सब लोग. चांदेकर, हाय चांदेकर दादा नमस्कार. जेवण झालं का प्रीतीजी? हा दादा जेवायचं आहे, जेवण बनवून झालंय. तुम्ही जेवलात का? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. मी कोकणातली आहे, तळ कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. ज्ञानेश्वर दादा म्हणते ताई तू कुठून बोलतेस? माझ्याशी बोलताना मज्जा वाटते मला. तुझ्याशी बोलताना मजा वाटते मला. ओके ज्ञानेश्वर दादा, मी कोकणातली आहे, तळ कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण सध्या माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे, मी जम्मूवरून बोलते. सुप्रिया दीदी बोल रही है लाइक डन. थैंक यू सुप्रिया दीदी, थैंक यू सो मच. क्या करे हो, खाना बन गया? सुप्रिया दीदी बोल रही है मैं जा रही हूँ, बहन का कॉल आया है. ओके ओके बाय, टेक केअर सुप्रिया दीदी. मनीष कांबळे, हाय मनीष दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. काय करताय मनीष दादा आणि कुठून बोलताय नक्की सांगा. प्लीज डबल टॅप करा. निलेश दादा म्हणतायत हो नीलमताई जेवलो मी, मी मुंबई पनवेल कामोठे ताई. ओके, निलेश दादा मुंबईला राहतात, पनवेलमध्ये कामोठेमध्ये. तर अनिकेत दादा म्हणते या लवकर, खूप छान वाटलं आज सर्वांशी बोलून. हा दादा, या माझ्या लाईव्हची हीच खासियत आहे की इथं खूप माणसं येतात, पण जी रिअल असतात ना ती लास्टपर्यंत थांबतात, कमेंट करतात. कारण चांगल्या माणसांना समोरचं चांगलं माणूस वाटतं, त्यामुळे खूप चांगली माणसं येतात आणि आपलीशी करून जातात, लक्षात राहतात अशी माणसं येतात. म्हणजे अशी खूप जास्त नाही येत माझ्या लावीला, पण येतात ती अशी माझ्याही लक्षात राहतात आणि कायमची जोडली जातात. असं आहे माझं लाईव्ह. एकदा नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि पहा, आणि जर आवडलं नाही तर सबस्क्राईब नाही, अनसबस्क्राईब केलं तरी चालेल, पण एकदा जॉईन व्हा, लाईव्हला येत राहा. निलेश दादा म्हणतायत हो नीलमताई, हा हे वाचलं ना. सागर दादा म्हणतायत ब्लॅक डॉग विस्की इज बेस्ट फॉर कोल्ड. आता तर सगळ्याची नावं यायला लागली, डॉक्टर ब्रँडी, परत काय अजून काय म्हटलं, ब्लॅक डॉग विस्की. लय भारी. अजून कोणाला कुठले कुठले ब्रँड माहिती आहेत का? निलेश दादा, अनिकेत भावा मस्त वाटले मला पण बोलून.
निलेश दादांना पण खूप छान वाटलं बोलून. राधा सिद्धार्थ म्हणताय, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? राधा सिद्धार्थ दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, तळ कोकणातली, कुडाळ तालुक्यातली आहे आणि माझं नाव आहे प्रीती. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. तर एकदा नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा आणि लाईव्ह असतो 1:15 वाजता, त्याला जॉईन व्हा. नीलमताई म्हणतायत हो का निलेश दादा मस्त. शुभम दादा म्हणतायत शुभांगी ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. हाय, कशा आहात तुम्ही? प्लीज जॉईन व्हा चॅनलला. चैत्राली ताई म्हणतायत जेवलीस का ताई तू? हो चैत्राली ताई मी जेवली, तुम्ही जेवलात का? शुभांगी ताई म्हणतात कुठून आहेस? शुभांगी ताई मी तळ कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तुम्ही कुठून बोलताय? चैत्राली ताई म्हणते ताई आज खूप छान दिसत आहेस. थँक्यू, थँक्यू सो मच. लय लय थँक्यू. शिवाजी राऊत म्हणतात कुठून आहात ताई? कुठून आहात तुम्ही लाईव्ह? शिवाजी दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका, पण सध्या लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणातले छान व्हिडिओ आहेत, तसेच जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील आहेत, जेणेकरून तुम्ही कधी जरी जम्मूमध्ये आला तर तुम्हाला माझे हेल्प होईल या व्हिडिओची. तर नक्की एकदा जॉईन व्हा. नीरज आंबेरकर म्हणतायत हाय. नीरज दादा नमस्कार, कुठून बोलताय? निलेश दादा म्हणतात काही मेसेज मिस झाले असतील तर माफ करा, कोणाला काही रिप्लाय द्यायचा राहिला असेल तर. खरंच हो, हे एक आहे गोष्ट. म्हणजे मी प्रत्येकाचा मेसेज वाचायचा पूर्ण प्रयत्न करते. कधी कधी काय होतं, यूट्यूब डिलीट करून टाकतं काही काही मेसेज. तर प्लीज मला माफ करा याबद्दल. चैत्राली ताई म्हणते ताई तू संध्याकाळी लाईव्ह घेतला नव्हतास का? मी सारख्यांना यूट्यूबवर जाऊन बघत होते ताई, तू आलीस की नाही लाईव्ह घ्यायला. सॉरी चैत्राली ताई, काल मला जरा जमलं नाही लाईव्ह घ्यायला, पण आज संध्याकाळी नक्की येईन. थँक्यू चैत्राली ताई, तुम्ही सर्वजण माझी लाईव्हवर वाट पाहता, हेच माझ्यासाठी एक पोच पावती आहे आजच्या क्षणाची. खूप खूप धन्यवाद चैत्राली ताई, खरंच खूप बरं वाटलं असं ऐकून. नीरज दादा म्हणतात काय करताय? नीरज दादा मी कोकणातली आहे हो. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी आणि लाईव्ह चालू आहे आता, आणि 1:15 वाजता रोज लाईव्ह असतं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि कुठून बोलताय हे नक्की सांगा. ज्ञानेश्वर दादा म्हणताय ताई तुम्हाला गाणं येतं का? येत असेल तर म्हणा ना, प्रीतीचं झुळझुळ पाणी. ज्ञानेश्वर दादा मला हे गाणं येतं, पण माझ्या लाईव्हला ना कॉपीराईट येतं गाणं म्हटल्यावर, त्यामुळे मी म्हणत नाहीये. पण खूप हे छान गाणं आहे, लय मस्त आहे, जुनं गाणं आहे, लहानपणापासून ऐकत आलेलं. निलेश दादा म्हणताय आले माझे चाहते चला बसूया, चाकण तयार ठेव रोशनी ताई. चकना चकना. मनीष कुमार म्हणतायत हाय हाय मनीष कुमार दादा नमस्कार, कहाँ से हो आप? सिद्धीताई म्हणते होय होय ठेवतोय. निलेश दादा दांडो काढताला रोशनी. निकेत दादा म्हणते आता इंटरेस्ट येऊ लागला मला. हॅ. बोलायचं ना, या या माझ्या लाईव्हवर या दादा नक्की, मला पण आवडेल अशा माणसांशी बोलायला. सिद्धीताई हसतायत. चकना चकना इंटरेस्ट येऊ लागलाय बघ ना, अनिकेत दादांना चकल्याचं नाव काढल्यावर. आणि रोशनीताई चकना बनवणार आहेत. सिंगल मोट गे सागर. ओ सिंगल मोट गे सागर, ओ माय गॉड. निलेश दादा म्हणतायत मस्त फ्रीली बोला सर्व, खूप छान लाईव्ह आहे ही, काय हवं ते बोला पण नॉनव्हेज सोडून. नॉनव्हेज खाऊ शकता पण बोलू शकत नाही तुम्ही. चिकन मिळेल, फिश मिळेल, पण बोलू नकात काही. एकदम फ्रेंडली लाईव्ह आहे, मस्त रिफ्रेश होणार इकडे आलात की. खरंच खरंच खूप मस्त लाईव्ह होतं आणि तुमच्यामुळे होतं, सगळ्यांमुळे, की चांगली माणसं लाईव्हला येतात त्यामुळे चांगलं बोलणं होतं. त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद. सोन्या दादा म्हणताय ताई तुमच्या कोकणात मासे भरपूर आहेत, आहे मासेची नावं सांगा. ओके, पहिला मासा म्हणजे मी लहानपणापासून खायला शिकली, ज्यात काटा जास्त नसतात, असा बांगडा मासा, सुरमय, पापलेट, करली, तारली आणि कुबे, खेकडे, म्हणजे त्यातच येतात हे, आणि सुंगटा म्हणजे प्रॉन्स, तारले राणे मासे, पेडिये मासे, कोखरे मासे. अशी नावं असत माशांची. सोन्या दादा ही नावं आहेत हा माशांची. प्रदीप सावंत हाय प्रदीप दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला.
कुठून बोलताय प्रदीप दादा नक्की सांगा आणि प्लीज जॉईन व्हा चॅनलला. ऋषीराज दादा म्हणते ताई मी प्रेझेंट. ऋषीदास ओके ऋषीराज बेटा बेटो डीजे. मनोज दादा ऋषीराज दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. चैत्रली ताईंचा मेसेज काय डिलीट झालाय पण बघते एकदा काय ठेवलंय ते. ताई म्हणतात चैत्रली ताई म्हणतात ताई तुझ्याशी बोलताना आम्हाला खूप छान वाटतं. दिवस पण छान जातो. तो नाही चालू ठेवायचा असं वाटतो मला. लाईव्ह बंद करू नको ताई. तुझे व्हिडिओ पण मला खूप आवडतात. तू टाकतेस ते. तुझ्यापाशी बोलताना आनंद होतोय पूर्ण. बापरे थँक्यू सो मच. थँक्यू सो मच चैत्रली ताई. खूप चांगलं माझ्यासाठी लिहिलात. मला पण खूप बरं वाटलं. म्हणजे माझी ही सुरुवात आहे आणि माझ्या सुरुवातीला तुम्हाला खरंच खूप बरं वाटलं. हे मला म्हणजे 2 महिन्यात हे माझ्या कष्टाचं फळ आहे. जे तुम्ही आता मला सांगते की माझं लाईव्ह तुम्हाला आवडतं, हे माझ्या कष्टाचं फळ आहे जे मी या 2 महिन्यात घेतलंय. तर धन्यवाद चैत्रली ताई. सर्वांना धन्यवाद. चैत्रली ताई सर बाकीच्यांनाही सर्वांना धन्यवाद की तुम्ही माझ्या लाईव्हला येता. माझं लाईव्ह आवडतंय. खूप खूप धन्यवाद. ऋषीराज दादा मध्ये प्रीतीचं झुळझुळ पाणी हे गाणं म्हणत आई म्हटलं असतं ऋषीराज दादा पण ते कॉपीराईट येतं ना त्यामुळे मी म्हणत नाही. मागच्या ना लाईव्ह मध्ये मी 2-3 वेळा म्हटलं गाणी तर माझा पूर्ण तो व्हिडिओ कॉपीराईट म्हणून आला. सॉरी हा दादा. मी शॉर्टवर वगैरे म्हणू शकते ना पण असं लाईव्हवर म्हटलं की कॉपीराईट येतं. राधा सिद्धार्थ म्हणतात जेवण केलंस का काय खाल्लं सांग. सिद्धार्थ दादा मी अजून जेवली नाहीये. तू जेवलास काय नक्की सांग. संतोष दादा म्हणतायत हाय. हाय संतोष दादा कुठून बोलताय नक्की सांगा. नीलमताई म्हणताय ताई कोकणात खूप मजा येते ना. मी मागे फिरायला गेलेली खूप फणस आणलेले. ओ हा म्हणजे मे महिन्याच्या टायमिंगला गेलात ना तर फणस आंबे सगळं काही मिळतं कोकणात आणि लय भारी वाटतं. तुम्ही असेच गेलेलात की तुमचं कोण राहतं कोकणात. मदन पाटील म्हणतायत हाय मदन दादा नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. छान छान कमेंट करा. प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा आणि लाईव्हला जॉईन राहा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जगदीश दादा नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी दादा खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. भागवत काव्या हाय. भागवत काव्या कशी आहेस तू. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सागर दादा बघ. निलेश दादा सागर दादा बघ काय म्हणतोय चला बसूया. हे माय गॉड. सगळे बसणारे मग आम्ही इथं लाईव्ह घेऊन काय करायचं. सगळे बसायला चालले. निलेश दादा बघ तुला सागर दादा काय म्हणतोय चला बसूया म्हणून. मदन पाटील म्हणतायत हाय. हाय मदन दादा स्वागत आहे. कोल्हापूरला कधी येणार आहे. मदन दादा बघू कधी यायला भेटतंय ते. नक्की यायचा प्रयत्न. प्रत्येक सुट्टीला कुठे नाही कुठे जायचा प्रयत्न असतो पण शक्य नाही होत ना सगळं ते. पण नक्की बघू. जगदीश दादा म्हणतात मी वारकरी संप्रदाय मधून आहे. तायडे आऊ चिकन पीस चा नाव नका करू. ओके ओके नाही करत दादा. सॉरी. सागर दादा म्हणतायत हो का अनिकेत. प्रथमेश पाटील नमस्कार. प्रथमेश दादा स्वागत आहे. प्रीती दीदी तुझं जेवण झालं का. हो प्रथमेश दादा जेवण झालंय पण जेवायचं आहे. तू जेवलास का. आणि काव्या म्हणताय तुम्हाला काय आवडते खायला भाजी चपाती मध्ये. काव्या मला मटर पनीर खूप आवडतं आणि चपात्या. चैत्राली ताई म्हणते ताई तुझ्याशी बोलताना आम्हाला खूप छान वाटतं. पण छान दिवस पण छान जातो. नाही चालू ठेवायचा असा वाटतो मला. लाईव्ह बंद करू नको ताई. तुझे व्हिडिओ पण आम्हाला खूप आवडतात. तू टाकतेस ते. तुझ्याशी बोलताना आनंद पूर्ण होतो. हो हो चैत्राली ताई मला पण खूप बरं वाटतं तुम्ही असे जेव्हा कमेंट टाकता आणि तुम्ही आला जरी माझी रोजचा एक जरी मेंबर नाही आला तरी असं वाटतं हा आज त्या ताई आल्या नाही असं वाटतं. निलेश दादा बरा चला येते आता. प्लीज काळजी घ्या लाईव्हची. पुन्हा भेटू. टाटा ताई. टाटा रोशनी. टाटा नीलम. टाटा अनिकेत. टाटा सर्वांना. टाटा टाटा टाटा.
निलेश दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. सोन्या दादा म्हणते प्रीतीताई मला माझे खूप आवडतात. काय सोन्या दादा काय आवडतात? लंकेश मी हाय लंकेश मी. अनिकेत दादा खरंच आज छान गेट टुगेदर. येस येस बसायचं का? सिद्धीताई म्हणतात बाय बाय दादा. बाय बाय निलेश दादा. सिद्धीताई म्हणतात भागवत काव्या म्हणतात हाय दीदी. हाय काव्या स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप कर चॅनलला आणि जॉईन हो माझ्या चॅनलला. रोज चॅनलला लाईव्ह असतं माझं 1:15 वाजता. प्लीज डबल टॅप करा. जगदीश दादा म्हणतात माझ्या पंथात तुझी लाईव्ह बसत नाही. बाय बाय. ओके ओके बाय बाय. थँक्यू सो मच. प्रभाकर माने देशमुख हॅलो आम्ही सोलापूरकर. प्रभाकर दादा नमस्कार स्वागत आहे माझ्या लाईव्हला. चॅनलला प्लीज जॉईन व्हा. मी कोकणातली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर माझ्या चॅनलला एकदा नक्की जॉईन होऊन पहा. व्हिडिओ खूप छान आहेत. आम्ही सगळे फटका 3 वर्षात एक म्हणजे काय? आम्ही सगळे फक्त 3 वर्षात एक. ओके ओके. अनिकेत दादा म्हणतायत एकदा. अजय दादा म्हणतायत हाय प्रीती. हाय अजय दादा नमस्कार स्वागत आहे लाईव्हला. सागर दादा म्हणताय नेक्स्ट लाईव्हला नारळ पूजा. नारळ बाजूला ठेवा. कशाला हो? सागर दादाला कशाला हो? नारळ कशाला पाहिजे? अनिकेत दादा म्हणताय एकदा भेटो गोंधळाला. आज ती सर्व भेटली. एकदा भेटतो गोंधळाला आज ती सर्व भेटली. म्हणजे गोंधळाला भेटतात का सर्वजण? नीलमताई म्हणतात नाही कोण नाही राहत. मी ॲडव्होकेट झाले ना तेव्हा गेले होते सगळे देव दर्शनाला. तेव्हा खूप फिरले. नेक्स्ट टाइम पण कोकणच येईन. या नीलमताई. आणि तुमचं शिक्षण खूप छान झालं. ॲडव्होकेट आहात तर मग खूप भारी नीलमताई. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. आणि या आमच्या कोकणात. मी तिथं असेल तर मी नक्की तुमचं स्वागत करेन तिथं. राधा सिद्धार्थ म्हणते तू कोकणातील म्हटल्यावर तुला कोणता मासा आवडतो? मला सुरमई आवडते. सुरमई पापलेट लय आवडतो. सिद्धार्थ दादा हा झालं ना. सागर दादा म्हणते चालू झालं की गाराने घालू गाराने. होय महाराजा. आम्ही पाटणा म्हणतो होय महाराजा. समर्थ म्हणते लाईक करा सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय गुड बाय बाय गुड बाय गया. थँक्यू समर्थ. जेवलास का तू? नीलमताई म्हणतायत बाय निलेश दादा. प्रथमेश दादा म्हणतायत हो जेवण झालं ग दीदी. हा आमचं जेवायचं आहे. शिवाजी राऊत म्हणतायत हाय शिवाजी दादा नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. प्रथमेश दादा प्लीज डबल टॅप करा. शिवाजी दादा प्लीज डबल टॅप करा. सिकंदर मीर हाय सिकंदर दादा नमस्कार स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. समर्थ म्हणतोय सो हॅलो. चैत्राली ताई म्हणते काही मानसी ताई येत नाही का आता लाईव्हला तुझ्या? चैत्राली ताई त्यांना गावी गेल्यात आपल्या लग्नासाठी. म्हणजे घरातलं लग्न आहे त्यामुळे त्या बिझी आहेत त्यामुळे नाही आल्या. सिद्धीताई म्हणते जेवून येतोय प्रीतिया मी. किती वेळ आहे अजून? आहे अजून 5-10 मिनिटं तर असणार आहे. अजून 5-10 मिनिटं नाहीत 20 मिनिटं असेल. बघते हा म्हणजे बघू. अजून काही ठरलं नाही. तू जेवून ये मात्र आणि गोळ्या घे व्यवस्थित. शिवाजी दादा म्हणतायत हाय शिवाजी दादा नमस्कार स्वागत आहे लाईव्हला. समर्थ म्हणजे सिद्धीताई जेवण केलंस का? सिद्धीताई जेवायला चालली आहे. अशोक दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ दीदी. अशोक दादा श्री स्वामी समर्थ. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. नाब काय नाबी कोण आहे वकील मला माहिती द्या. लाईव्हचा फायदा करा वकील ताई. नीलमताई वकील आहेत. अनिकेत दादा म्हणतात येवा कोकण आपलोच असा. येस येस येवा कोकण आपलोच असा. कोकणात येवा.
समर्थ म्हणता आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे, कृपया हॅपी बर्थडे करावे. ओके, हॅपी बर्थडे काकी. विश यू हॅपी बर्थडे. विधान पाटील, हाय विधान दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. नीलमताई म्हणतात थँक्स ताई, नक्की भेटेन, मला आवडेल ताई तुला भेटायला. धन्यवाद नीलमताई, खूप खूप. आपण नक्की भेटू पुढे मागे, भविष्यात आपण नक्की भेटू. विधान पाटील म्हणतायत, विधान दादा म्हणतायत हाय हाय हाय, नमस्कार विधान दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. चैत्राली ताई म्हणतात ताई मी जेवली नाही अजून, मनस्वी त्रास इतकी देते की विचारू काय, विचारू नका. ऍक्टिव्ह आहे ग, त्रास नाही माझी बाळ देत, ती ऍक्टिव्ह आहे खूप. हाय हाय विधान दादा. सिद्धीताई म्हणतात हो जेवण तयार आहे दादा, येता आता जेवणार. ओके सिद्धी, जेवून घे. हॅलो विधान. गजानन दादा मध्ये प्रीतीताई तू जेवण केलं का नाही, 2:15 वाजत आहेत. हो गजानन दादा, मिस्टर येणार माझे तेव्हा मी जेवते, मला एकटीला जेवायलाच होत नाही. किरण दादा म्हणतात हाय हाय किरण दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला. कसे आहात दादा तुम्ही? लाईक डन, थँक्यू किरण दादा. काल तुम्ही गेलात, ऐकलातच नाही माझं की मी सांगत होते किरण दादा नका जाऊ. कालचा मी मॅटर सांगते तुम्हाला. मला ना स्वतःला एवढं स्ट्रॉंग बनवायचं आहे की मला कोणाच्याच गोष्टींनी फरक नाही पडला पाहिजे, म्हणून मी त्यांना काय अर्चना काहीतरी नाव होतं, तिला मी लास्टपर्यंत ठेवलं. बोल किती ती, बोल किती. शेवटी ती इरिटेट झाली, म्हणजे तिला इग्नोर केलं, अजिबात तिच्या रिप्लाय कुठल्या झाला मी काहीच हे दिली नाही. शेवटी ती नंतर गेली. त्यामुळे मला हेच पाहिजे होतं की किती वेळा सगळ्यांना हाईड करत बसणार. कॉन्सन्ट्रेट आपलं लाईव्हमध्ये निघून जातं नंतर, आणि आपण त्याच गोष्टींचा विचार करत बसतो. त्यामुळे मी तो कालचा डिसिजन घेतलेला, म्हणजे केलं मी, एक दोघांना हाईड केलं, पण ते अर्चनाला मी तसंच ठेवलं. बोल किती ती. अनिकेत दादा म्हणतात हॅपी बर्थडे मॉम टू रेल दादा. समर्थ आहे त्याचं नाव, रेलचं मी पण रेल दादाच म्हणायची आधी. रतन नाते, नमस्कार रतनदाई, स्वागत आहे लाईव्हला. प्रजापती हाय, नमस्कार. सिद्धीताई म्हणतात हॅपी बर्थडे काकी, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे काकी. हॅपी बर्थडे, सर्वांनी हॅपी बर्थडे बोला. समर्थ दादा म्हणतात सो थँक्यू दोस्त. आज काकींचा बर्थडे आहे, काकींना छान छान केक घेऊन जा आणि हॅपी बर्थडे सेलिब्रेट करा. आणि आमच्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलतर्फे हॅपी बर्थडे आम्ही बोललोय असं सांग. योगेश दादा म्हणतायत धन्यवाद योगेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं. नीलमताई म्हणतायत काय माहिती पाहिजे वकीलची, कोणाला पाहिजे? मगाशी दादा एक आलेले, त्यांना पाहिजे होती. चैत्राताई म्हणतात मी तुझ्याशी लाईव्ह बोलते म्हणून ती तिकडून बोबडे काका, बोबडे काका काका असं बोलते का? समर्थ बोलते जय गजानन माऊली, पडेल प्रेमाची सावली, लय भारी. चैत्राली बोलते काका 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 असं बोलते. वाव. अंकुश दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. हाय ताई, नमस्कार ताई असं बोलतायत. अंकुश दादा तुम्हालाही नमस्कार. प्लीज चॅनलला सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ दादा म्हणतात जेव्हा बोलते जावा हॅपी बर्थडे. बोलते जेव्हा बोलते काय, बोलते जाओ दोस्तों हैप्पी बर्थडे, आज मैं भी देखूंगा किसने बर्थडे विश किया. हाँ सबने विश किया, करो करो सब करो. रेल भाई के मम्मी का बर्थडे है तो प्लीज सब हैप्पी बर्थडे बोल दो. अनिकेत दादा म्हणते ऑलवेज बी विथ एव्हरीवन. थँक्यू अनिकेत दादा, थँक्यू सो मच. अनिकेत पाटील म्हणतात गुड आफ्टरनून अनिकेत दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. अनिकेत दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, मी कोकणातली आहे. अंकुश दादा म्हणते खूप दिवसानंतर आलं मी तुझ्या लाईव्हला ताई. हो दादा खूप दिवसांनी आलात, तेच मी मिस करत होती की अंकुश दादा नाही आलेत.
थँक्यू सो मच आला दादा. अ, सकाश, हाय सकाश, हाव आर यू? चैत्राली ताई मध्ये हॅपी बर्थडे काकी. रेल दादाच्या मम्मीचा बर्थडे आहे. सकाश दादा मध्ये हाय. रेल म्हणजे समर्थ आहे त्याचं नाव. तो बोलतोय कोल्हापूर तिरुपती एक्सप्रेस निघत आहे कोल्हापूर वरून, म्हणजे मजाक करते, हे गेम मध्ये खेळत आहे. ओके. नितीन दादा म्हणतात हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. बघ रेल दादा, तुझ्या मम्मीचा बर्थडे सर्व हॅपी बर्थडे बोलतायत. अमोल के के, हाय अमोल दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. आमच्या कोकणच्या ताईला स्पेशल लाईक 35 नंबर. थँक्यू सो मच अमोल दादा, खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आलात माझ्या लाईव्हला पुन्हा एकदा. जेवलात का अमोल दादा? नक्की सांगा. संगीता फाळके, जय शिवराज, श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान राजधानी सातारा. जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई. संगीता ताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि मी सध्या लाईव्ह घेते जम्मूवरून. मी जम्मूला राहते त्यामुळे लाईव्ह जम्मूवरून आहे, पण मी आहे कोकणातली, चॅनल पण कोकणातलंच आहे. सकाळ बोलते आया, बोल ना आया. हाय आया. अमोल म्हणतायत हाय अमोल, हाय बोलतायत. हाय अमोल दादा. अंकुश दादा म्हणतायत काय म्हणते अजून ताई? काय नाही दादा, खूप चांगलं चाललंय. तुम्ही बोला, कसे आहात मग? हॅपी बर्थडे साकाश बोलतोय. अवधूत पाटील, नमस्कार अवधूत दादा, स्वागत आहे लाईव्हला. रेल दादा म्हणतायत बोलतेस बोलते जाओ, बोलतेस बोलते जाओ. ओके, बोलते बोलते जाओ. नीलमताई म्हणते ताई तू आमच्याकडे ये ना एकदा. नीलमताई नक्की येईन, नक्की येईन. नक्की फिरेन मी सगळीकडे, पण सध्या शक्य नाही आहे ना, त्यामुळे. नाही तर मी येईन सगळ्यांकडे येईन. थँक्यू नीलमताई, मला तुम्ही बोलवल्याबद्दल. समर्थ दादा म्हणते बोलते जाओ, बोलते जाओ. अवधूत दादा म्हणते 40 लाईक्स होऊन जाऊ दे. अवधूत दादा म्हणतायत 40 लाईक्स होऊन जाऊ दे. मंडळी 40 लाईक्स होऊन जाऊ दे पटापटा. नारायण दादा म्हणतायत तुम्ही कुठे राहता, तुमचं नाव काय आहे? नारायण दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि माझं नाव आहे प्रीतिया. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. जर तुम्ही बेल आयकनवर क्लिक नाही केला तर नोटिफिकेशन नाही येणार, तर प्लीज एकदा बेल आयकनवर क्लिक करा. सिंपली प्रतीक, हाय सिंपली प्रतीक, खूप दिवसांनी लाईव्हला आला. दीदी पहचाना मुझे? हाँ मैंने पहचाना. कैसे हो तुम? अवधूत पाटील म्हणतात मनू गायब आहे 4 दिवस, काय झालं, काय भानगड? मला नाही माहिती, भानगड काही नाहीये, ती गावी गेली आहे. शूज घालून थंडी लागतं ना. तर साक्ष म्हणतायत सुपर चॅट करू का? माझ्याकडे सुपर चॅट अजून चालू नाही झाली आहे. गजानन दादा म्हणतात भावांनो, ताई दादांनो, आपल्या ताईला सपोर्ट करा. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. मला छान सपोर्ट करताय सर्वजण, तर प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. तुम्ही डबल टॅप पण करत नाही आहात. एक तर 38च लाईक झालेत मंडळी, एवढ्यात तर 100पर्यंत लाईक झाले पाहिजे होते, पण तुम्ही कोणी करतच नाही आहात. समर्थ म्हणते माझ्याकडे गेमिंग PC आहे ना, त्याच्यामध्ये ट्रेन घेणे, कोल्हापूरमध्ये पूर्ण जागी फिरू शकतो. त्या गेममध्ये का? अनिकेत दादा म्हणताय तानाजी मालासुरे, उमरट, सातारा. अनिकेत दादा, स्वागत आहे तुमचं. काय म्हणताय अनिकेत दादा? म्हणजे तुम्ही साताऱ्यावरून आहात का, असं म्हणताय? अवधूत दादा म्हणतायत हॅपी बर्थडे ताई, हॅपी बर्थडे.
माझा नाही आहे रे अवधूत दादा, रेलच्या मम्मीचा आहे. सागर दादा म्हणतात हॅपी बर्थडे. सागर संगीता ताई म्हणतात आमचा मुलगा ही जम्मूलाच आहे, आम्ही शिवरायांच्या राजधानीत राहतो. हो का दादा, हो का ताई? जम्मूलाच आहे, आर्मीमध्ये आहेत का? खूप छान ताई, खूप छान, खूप बरं वाटलं ऐकून. नीलमताई म्हणतायत अवधूत दादा आज उशिरा जॉईन झाले. हा आज उशिरा झाले. हाय सुलक्षा, आवाज नाही आहे ना? आवाज तर चालू आहे मग. सुलक्षा आज काय मासे बिशे असत काय? अर्जुन कुमार, हाय अर्जुन दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. सुलक्षाताई म्हणतात 38 लाईक डन, थँक्यू. अनिकेत दादा म्हणतात हाय सागर गेला का तू? अर्जुन कुमार म्हणतात हेलो, प्लीज अर्जुन दादा चैनल को ज्वाइन करो, डबल टैप करो. रेल बोलते समर्थ, यह गाना उसे और भक्तों के लिए जो अपनी माँ बाप की सेवा नहीं करती, रोज मांस मटन खाते और उठने के बाद भगवान जी की स्टोरी लगाते. अर्जुन दादा म्हणताय हेलो मैम कैसी हो? अर्जुन दादा मैं अर्जुन भाई मैं बहुत अच्छी हूँ, आप कैसे हो? कहाँ से बोल रहे हो प्लीज़ बताना, और चैनल को ज्वाइन करना, बेल आइकन पर क्लिक करना. रेल बोलते मनी नाही भाव देवा मला, मनी नाही भाव देवा मला तरी पाव, मनी नाही भाव देवा मला तरी पाव. देवा सांग भेटायचे नाही रे, देव बाजारचा भाजीपाला. मनी नाही भाव देवा तरी मला पाव, मनी नाही भाव तरी देवा मला पाव, सांगा भेटायचं नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. थँक्यू. हे गाण्यामध्ये म्हटलं असतं पण कॉपीराईट येतं म्हणून नाही म्हटलं मी. अवधूत दादा म्हणते नीलमताई जेवण झालं. अनिकेत दादा म्हणते नाही, कोणीतरी साताराचे होते ना. हा सागर दादा ना, गेले वाटतं ते. सोन्या दादा म्हणताय जय भीम. सोन्या दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. सुलक्षाताई म्हणताय जवान आज मी इसवनची कढी आणि इसवण भाजलं. लय लय गो पोरा, माका काय मासे सांगत बसतस नुसता. अरे माका एक मासो गावना नाही आणि तू या नुसते माशांची नावं सांगतं. सुलक्षाताई कोकणातली आहे, लय भारी मासे असतात तिच्याकडे, रोज मासे असतात भाजलेले. वा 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 वा. हाय सुरेखाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा मंडळी, ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. नीलमताई म्हणतात हो उदूत दादा तुमचं झालं का जेवण? जेवण करून ऑफिस जॉईन केलं. वा नीलमताई, खरंच खूप म्हणजे काम करताय तुम्ही, खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे एक सॅटिस्फॅक्शन असतं आपण जॉब केल्यानंतर, खूप भारी. गजानन दादा म्हणताय ताई तुला हिंदी भाषा खूप छान जमते ग. हा, मी माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी मी जाते, त्यामुळे मला हिंदी पण चांगली येते. अनिकेत दादा म्हणतात मासे असले तर माका बोलव ताई. हो, कोकणातला ना, कोकणात मासे लय बरे भेटतो, आम्ही तुका बोलवतो. ओके. देवगोटे म्हणतात आपला परिचय, मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. दादा म्हणते ये गाना अच्छा लगे तो लाइक करो दीदी को. थैंक यू सो मच, प्लीज डबल टैप करा. पूजा बाशोधा कौन सी भाषा है? पूजा दीदी नमस्कार, मैं महाराष्ट्र से हूँ और ये मराठी भाषा है. आप कहाँ से हो प्लीज मुझे बताना. अवधूत दादा म्हणतात नीलम ताई काय कॉपीराईट म्हणजे काय? म्हणजे गाणं वगैरे म्हटलं ना की चॅनलला स्ट्राईक येतो कॉपीराईटचा. सुलक्षाताई म्हणतायत, अनिकेत दादा म्हणतायत मस्त. शंकर केसकर, हॅलो शंकर दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. आय एम विकी. ओके विकी. संतोष कुमार, आई एम विकी. हाय विकी, स्वागत आहे लाईव्ह में आपका. प्लीज सब डबल टैप करो. विकी भाई, शंकर भाई प्लीज डबल टैप करा. अवधूत दादा म्हणतात माझं नाही जेवण अजून, जेवण झालं नीलमताई. ओके. अनिकेत दादा म्हणतायत माझ्या आईशी बोल तू मालवणी. हा, तुझ्या आईला येत असेल ना व्यवस्थित. काकी बघतायत काय माझं लाईव्ह? तर मी बोलते.
संगीता ताई म्हणतायत होय सुभेदार आहे, माझ्या शिवरायांची कृपा आहे ताई. आणि आम्ही सातारचे आहोत. जरड जरडेश्वर मारुती रायांचं गाव. वा वा वा. आणि सातारा तर फौजींचं गाव म्हणून ओळखलं जातं ताई. आणि खूप खूप धन्यवाद. खूप छान दादा काम करतायत देशासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र ताई. संगीता ताई प्लीज चॅनलला जॉईन व्हा, मी पण एक आर्मी वाईफच आहे. नीलमताई म्हणतायत अवधूत दादा कधी जेवण करणार. समर्थ म्हणते फर्स्ट लाईक मेरा है. येस येस. अवधूत दादा म्हणतायत आता जेवणार काय. सागर दादा म्हणतायत जे आपलो कोकण सोडून परदेशात परराज्यात कष्ट करतात त्यांच्या नोकरी धंद्यात भरभराट दे, घरी सुखशांती ठेव, आई वडिलांच्या पायाशी नेहमी आनंद ठेव रे महाराजा. ओय महाराजा. अवधूत दादा म्हणते 3 ते 11 ड्युटी आहे. ओके अवधूत दादा, मग जेवून घ्या अवधूत दादा. नीलमताई म्हणतात हो का अवधूत दादा, जेवा जेवा. काय आहे आज मेन्यू. पूजाताई म्हणतात पूजाताई बोल रहे मैं कुछ से हूँ. कुछ से कहाँ है कुछ. कुंज. ओके कुंज. ओके पूजाताई, पूजा दीदी आपका स्वागत है मेरे लाइव पर. प्लीज चैनल को ज्वाइन करना, बेल आइकन पर क्लिक करना, मेरा लाइव हर रोज आता है. सुलक्षताई म्हणता होय महाराजा. बघा सुलक्षताईन पण होय महाराजा म्हटल्या. नीलमताई म्हणताय तुम्ही काय जॉब करता अवधूत दादा. कालिदास दादा नमस्कार, स्वागत आहे. जेवण झालं का ताई विचारतायत. जेवण नाही झालं दादा, जेवायचं आहे. अनिकेत दादा म्हणतायत अरे नाही आज ती माहेरी गेली आहे. ओ आले ना परत आल्या ना की नक्की दे, मग मी बोलेन त्यांच्याशी. आणि त्या काय बोलतात ना ते तुम्हाला टाइम मेसेज म्हणजे असं कमेंट करून सांग. अनिकेत दादा पण म्हणतात होय महाराजा. अवधूत दादा म्हणतात हो महाराजा. अरे वा सगळ्यांनी प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा. मी अवधूत दादा म्हणते मी हॉटेलमध्ये शेफ आहे. वा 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 लय भारी दादा, छान छान खायला भेटणार आम्हाला. मग पूजा दीदी बोले लेकिन मैं आपकी आपकी बोली नहीं समझती हूँ यार, लेकिन मैं आप हिंदी में बात करोगे तो मैं आपके हिंदी में आंसर दे सकती हूँ. कोई बात नहीं, आपको सब्सक्राइब नहीं करना है कोई बात नहीं, आप ऐसे भी बोल सकते हो. थैंक यू सो मच दीदी. अनिकेत दादा बोलतायत नक्की. ओके कालिदास दादा म्हणतायत 39 लाईक डन. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. नीलमताई म्हणतात खूप छान दादा मेसेज, मस्त मस्त जेवायला भेटणार. खूप छान दादा, मग मस्त मस्त जेवायला भेटणार. ओके नीलमताई म्हणतात खूप छान दादा, मग मस्त मस्त जेवायला भेटणार, आम्ही येणार आहोत. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. अरे वा 40 लाईक्स डन झालेत. थँक्यू मंडळी. थँक्यू सो मच. नीलमताई म्हणते ताई आपण जाऊ जेवायला. येस येस नक्की जाऊ जेवायला विजय दादांकडे, नाही अवधूत दादांकडे. तर मंडळी थँक्यू सो मच, तुम्ही सर्वांनी मला खूप सपोर्ट केला, छान छान कमेंट केल्या. आता मी लाईव्ह संपवते. दोन्ही मुलं आता आली आहेत, त्यांना जेवायला द्यायचं आहे. अवधूत दादा म्हणते कधी पण जेवायला. नीलमताई पित्याताई. पित्याताई नाही हो, प्रीतिया ताई आहे माझं नाव. कोकणची ताई म्हणा तुम्ही मला, पिताताई नका म्हणू. थँक्यू सो मच. गजानन दादा म्हणते ताई तू एखादा दौरा काढ, आमच्याकडे ये फिरायला, आम्ही तुझं स्वागत करू. होय गजानन दादा नक्की येते नक्की. थँक्यू सो मच. तुम्ही सर्वजण मला खूप प्रेम देताय, त्यामुळे खरंच खरंच खूप खूप धन्यवाद. अवधूत दादा म्हणते 50 लाईक्स होऊन जाऊ दे. पण मुलांना आता जेवण द्यायचं आहे, त्यामुळे मी आता लाईव्ह संपवत आहे मंडळी. नीलमताई म्हणतात हो दादा सुट्टीचा दिवशी नक्की येईन. ओके नक्की नक्की. तर थँक्यू मंडळी, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. बाय नीलमताई, बाय अवधूत दादा, बाय गजानन दादा, बाय बाय पूजा दीदी, बाय नीलमताई, विजय दादा, कालिदास दादा बाय, अनिकेत दादा बाय, सागर दादा तुलाही बाय मी म्हणते.
थँक्यू सो मच कालिदास दादा. थँक्यू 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 सो मच अवधूत दादा. थँक्यू सर्वांना खूप खूप थँक्यू. बाय, काळजी घ्या. आणि उद्या याच टायमिंगला लाईव्हला या. राजेश दादा नमस्कार. माझं लाईव्ह आता संपतंय, पण उद्या 1:15 वाजता आणि संध्याकाळी पण असणार आहे. तर चॅनलला जॉईन व्हा आणि चॅनलला जॉईन होऊन बेल आयकॉनवर क्लिक करा. तेजम चौगुले दोघांनाही सांगते मी, जॉईन व्हा. मग तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझे लाईव्हचे संध्याकाळचे. तेव्हा आपण छान बोलू. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.